तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग जिल्ह्यात यशस्वी झालेले शेतीचे प्रयोग इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावेत, शेती व्यवसायातली सकारात्मकता वाढवावी यासाठी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात अनोखा उपक्रम सुरू केलाय। यामार्फत शेतकऱ्यांसाठी जिल्हा बँक म्हणून काही नवीन उपाययोजना पुढच्या काळात आणायच्या आहेत आणि त्याचा प्रयोग म्हणून शेती भाजीपाला उत्पन्नात अग्रेसर असलेल्या वेतोरे गावातून याची सुरुवात केली असल्याची माहिती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवींनी दिली आहे। जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांनी जिल्ह्यातील शेती व्यवसायात वेगवेगळे केलेले प्रयोग शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्याची माहिती घेण्याचा उपक्रम सुरू केलाय। हा उपक्रम पुढील महिनाभर सुरू राहणार असून त्याची सुरुवात वेंगुर्ला तालुक्यातील वेतोरे गावातून करण्यात आली। सर्वप्रथम अध्यक्ष मनीष तळवी यांनी वेतोरा सोसायटीच्या वतीनं चेअरमन दत्ताराम उर्फ दादा नाईक यांनी स्वागत केलं। यावेळी पालकरवाडी सरपंच बंड्या पाटील, जिल्हा बँक जनरल मॅनेजर प्रमोद गावडे, प्रगतशील शेतकरी संतोष गाडगे, थानू उर्फ बाबा वराडकर, विजय पुंडलिक नाईक, सोसायटी व्हाईस चेअरमन उत्तम वालावलकर, प्रदीप नाईक, दीपक वराडकर, दिवाकर गोगटे, शैलेश जामदार यांच्यासहित इतर शेतकरी आणि बँक कर्मचारी उपस्थित होते। त्यानंतर अध्यक्ष मनीष तळवी यांनी जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष तथा विद्यमान वेतोरे सोसायटी चेअरमन दत्ताराम उर्फ दादा नाईक यांच्या सुमारे 10 एकर क्षेत्रात लागवड केलेल्या 700 काजू आणि 300 आंबा कलम बागेला, बाबा वराडकर यांच्या जुन्या आणि नवीन आंबा, काजू, भोपळा पीक लागवड क्षेत्राला भेट दिली। मी नानू लव वराडकर, मला बाबा वराडकर या नावाने ओळखतात। 27 वर्षापूर्वी ज्यावेळी कोकणात आलो, मुंबई रिटर्न आलो इथे, त्यावेळी माझ्याकडे स्वतःचे म्हणून 500 रुपये पण नव्हते। इथे येऊन सगळं हे मी डेव्हलप केलं आणि आता बऱ्यापैकी माझ्या मुलाला पण शिकवलं। फॅमिली वेल सेट, सगळं व्यवस्थित। जे आणि किंवा नोकरदार जे करू शकत नाही ते मी इथे येऊन केलं। तर आमच्याकडे आता 1700-1800 कलमं आहेत, म्हणजे ॲग्रीमेंटवरती, आमची स्वतःची नाही। सगळं आम्ही जे शून्यातून जे उभं केलं ते ॲग्रीमेंटवरतीच केलं, स्वतःच्या बागा नसताना। जिल्हा बँकेकडनं आता जमीन खरेदीसाठी लोन घेतलंय आणि त्या नवीन कलमा म्हणून ऑलरेडी लावलेलीच आहेत, कलमं पण मी लावली आहेत आणि आता पण नवीन लावली आहेत आणि नवीन लावणार आहे। थोडी कसल्या जातीची लावतात? केसर लावलंय, हापूस लावलंय, हापूस कमी, केसर जास्त, 80% आता केसर लावली आहे आणि 10% गोवा मणकोल, 10% पायरी अशी व्हरायटी लावली। तर सध्या इथे 950 कलमं आहेत। तसेच या ठिकाणी असलेल्या प्रदीप वराडकर आणि इतर शेतकऱ्यांच्या सामायिक नाचणी, विविध भाज्या, नारळ, सुपारी बागेला भेट देत माहिती घेतली। यानंतर येथील गोगटे यांच्या गायी म्हैस प्रकल्पाला भेट देऊन पाहणी केली। मी संतोष गाडगे, वेतोरा, पालकरवाडी। हे गाव पूर्णपणे शेतीवर आधारित, 90% इथलं जे लोकजीवन आहे ते इथलं उदरनिर्वाहाचं जे साधन आहे हे पूर्णपणे शेतीवर आधारित आहे। आणि ह्या गावाची एक कन्सेप्ट वेगळी आहे। वेगळी कन्सेप्ट अशासाठी की ह्या ठिकाणी रब्बीमध्ये जो भाजीपाला केला जातो तो त्याचं विभाजन केलं जातं आणि त्या विभाजनामध्ये शेतकऱ्याने अशी कन्सेप्ट राबवली आहे या ठिकाणी की जे काही आपल्याला लागेल, उदाहरणार्थ 1 ते 1.5 गुंठ्यामध्ये मका केला जातो, 1 ते 1.5 गुंठ्यामध्ये कुळीत केला जातो, 1-2 गुंठ्यामध्ये नाचणी केली जाते, 1 गुंठ्यामध्ये लाल भाजी, मुळ्याची भाजी, मेथीची भाजी केली जाते, चवळी पेरली जाते ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, जेणेकरून शेतकऱ्याच्या ज्या गरजा आहेत ह्या दुकानात जाऊन त्याला काही खरेदी करावं लागू नये। पुढे येणारा जो खरीपाचा हंगाम असतो त्या काळी शेतकऱ्याच्या हातात पैसे नसतात आणि अशा वेळी शेतकऱ्याला स्वतः पिकवलेलं स्वतः मिळावं अशा प्रकारची ही संकल्पना आहे। ह्या ठिकाणी ह्या गावामध्ये दर दिवशी 600 लिटर दूध कलेक्ट होतं। नाचणी लावल्यामुळे नाचणीचा जो काही कडबा असतो तो सकस असतो आणि तो दुधाळ जनावरांसाठी अतिशय पोषक असतो। तसंच इथे प्रत्येक शेतकरी जेव्हा भाजीपाला करत असतो तर 1 ते 2 गुंठ्यामध्ये मका घेतला जातो, जेणेकरून चाऱ्याचा प्रश्न सुटतो आणि दूधही दुधाळ जनावरांना तो पोषक असतो। तसंच जेव्हा ही सगळी पिकं काढून संपतात त्यावेळी एप्रिलच्या एंडिंगला 1 किंवा 1.5 गुंठा जागेमध्ये पुढचे 15 किंवा 20 दिवस 1 ते 1.5 महिना असतो आणि त्या 1.5 महिन्यामध्ये मुगाचं लवकरात लवकर येणारं पीक हे साधारणतः 1 हेक्टरवर मुगाचं पीक घेतलं जातं। त्यामुळे शेतकरी इथे टोटल जमिनीचा, इंच जमिनीचा आणि थेंबान थेंब पाण्याचा इथे शेतकरी वापर करतो आणि त्याने शेतीच्या माध्यमातून जीवन कसं उज्ज्वल होईल याकडे त्या शेतकऱ्याची वाटचाल सुरू आहे। आत्ता जर बघितलं तर
शेती हा मुख्य व्यवसायाबरोबर शेतीला जर वर काढायचं असेल तर त्याच्याबरोबर पूरक व्यवसाय म्हणजे जोडधंदे ह्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून दूध व्यवसाय भरारी घेतोय. तसंच जर कुक्कुटपालन आणि गोट फार्मिंग जर सुरू झालं तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला मार्केट पण शोधावं लागणार नाही. कारण का आजच्या जर सध्याच्या काळात बघितलं तर दूध व्यवसाय, कुक्कुटपालन आणि गोट फार्मिंग ह्यासाठी मार्केट शोधावं लागत नाही. तसंच सिंधुदुर्ग जिल्हा बँकेनं गोट फार्मिंग आणि कुक्कुटपालन ह्या गोष्टीसाठी जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य शेतकऱ्याला द्यावं अशी इथल्या शेतकऱ्याची अपेक्षा आहे. तसंच इथे नाचणी मोठ्या प्रमाणावर पिकवली जाते. नाचणीला जेवढं अपेक्षित मार्केट आहे ते मार्केट फक्त नाचणीच्या संदर्भात शेतकऱ्याला मिळत नाही. त्यामुळे अगदी 28-30 रुपये किलोनं नाचणी विकावी लागते. ही थोडीशी शेतकऱ्याची समस्या आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये मागचा एक वर्षभर जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करत असताना माझ्या एक गोष्ट अशी लक्षात आली आहे की जिल्ह्यात अनेक भागांमध्ये शेतीचे चांगले प्रयोग होत आहेत, परंतु त्याच दुसऱ्या बाजूने मात्र काही शेतकरी या सगळ्या शेतीच्या उत्पन्न कमी मिळत असल्यामुळे नकारात्मक सुद्धा विचार करतायत. मग अशा परिस्थितीमध्ये जे जिल्ह्यामध्ये यशस्वी झालेले प्रयोग आहेत ते त्यांच्यापर्यंत पोचवावेत. या जिल्ह्यामध्ये शेती व्यवसायातली सकारात्मकता वाढवावी, ती मानसिकता वाढवावी आणि या दृष्टिकोनातनं हे आमचं पहिलं जिल्हा बँकेचं पाऊल आहे की या सगळ्यामध्ये जे जे यशस्वी झालेले प्रयोग आहेत, ज्या ज्या गावांमध्ये अशा चांगल्या प्रयोग झालेले आहेत ते सगळे प्रयोग हे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये इतर शेतकऱ्यांपर्यंत पोचवावे आणि त्या माध्यमातनं या जिल्ह्यामध्ये शेती व्यवसाय हा अधिक सक्षम व्हावा किंवा त्याला मार्गदर्शनाची एक जोड मिळावी. या दृष्टिकोनातनं जिल्हा बँक म्हणून आम्हाला काही नवीन उपाययोजना या जिल्ह्यासाठी या पुढच्या काळामध्ये आणायच्या आहेत आणि त्याचा प्रयोग म्हणून आज आपण वेतोऱ्या गावामधनं ही सुरुवात करतो. खरं म्हणजे या वेतोऱ्या गावामध्ये अनेक वर्षांपासून शेतीतले खरीप आणि रब्बी हंगामामधले वेगवेगळे प्रयोग केले जातात. शेतीची उत्पादनं घेतली जातात. या गावातनं गणपतीच्या दिवसांमध्ये करोडो रुपयाची भाजी ही गोवा आणि त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये विक्रीसाठी जाते. आता या ठिकाणी एक कणगी म्हणून जे कंदमुळाचा एक प्रकार आहे, शेतीतला प्रकार आहे, त्या कणगीचा उत्पादन या एका गावामध्ये एका सीझनमध्ये मागच्या 2 महिन्यापूर्वी या गावाने 2.5 कोटी रुपयाची कणगी विक्री केली आहे. आणि याचा अर्थ असा आहे की शेतीमध्ये जर चांगले प्रयोग केले, शेतीचं बाजारपेठेचा विचार करून तशा प्रकारची शेती केली तर निश्चितपणे ती यशदायी आणि उत्पादन योग्य ठरू शकते. आणि तशा प्रकारचे प्रयोग जे या गावामध्ये झाले आहेत, इथे सामूहिक भाजीपाल्याचे प्रयोग, भाजीपाल्याच्या उत्पादनाचे प्रयोग झाले आहेत. या ठिकाणी आता आपण बघतो आहोत की इथे जनावरांच्या गोठा आहे, जिथे या गावामध्ये जवळपास 600 लिटरपेक्षा जास्त दूध उत्पादन केलं जातं. या गावातल्या विकास संस्थेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना पतपुरवठा केला जातो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आंबा असेल, काजू असेल, सुपारी असेल यासारख्या उत्पादनांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगला प्रयत्न केला जातो आणि चांगलं उत्पादन या गावामध्ये आहे. आणि हे सगळं करत असताना एखाद दुसरा शेतकरी हे फक्त प्रयोग करत नाही, तर या गावातले शेकडो शेतकरी छोट्या मोठ्या म्हणजे 1 गुंठ्यापासून ते काही हेक्टर क्षेत्रापर्यंतची शेतीची उत्पादनं या ठिकाणी शेतकरी घेतात. आणि त्यामुळे कमी क्षेत्र असून सुद्धा आपल्या कुटुंबाला उदरनिर्वाह चांगला होईल अशा प्रकारचं उत्पादन सुद्धा शेतीतनं होऊ शकतं. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या वेतोऱ्या गावातले शेतकरी आणि त्यांची शेती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी आम्ही आज भेट दिली, आमच्या सगळ्या सहकारी अधिकाऱ्यांसह माझ्या या गावातले अनेक शेतकरी, या गावातले विकास संस्थांचे पदाधिकारी आणि इतर गावातले शेतकरी अशा सगळ्या लोकांनी आम्ही या गावामध्ये आज सकाळपासून भेट दिली. त्यांच्या बांधावर गेलो, त्यांच्या शेतामध्ये गेलो आणि त्याच्यातनं असं लक्षात आलं की जिल्हा बँकेला सुद्धा या शेतकऱ्याला अजून काही हातभार देण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे आणि निश्चितपणे या पुढच्या काळामध्ये आम्ही ते करू. परंतु हे सगळे प्रयोग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवणं आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेती व्यवसायासाठी प्रोत्साहन देणं हा खरा यामागचा हेतू आहे. आणि हे सगळं करत असताना राणेसाहेबांच्या माध्यमातून हा जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला आणि या जिल्ह्यामध्ये कृषी पर्यटन हे खऱ्या अर्थाने विकसित होणारं क्षेत्र आहे. आणि त्यामुळे कृषी पर्यटनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना अधिकचं उत्पादन भविष्य काळामध्ये मिळू शकतं. आणि हा कृषी पर्यटनाचा जो संकल्प आहे तो कृषी पर्यटनाचा संकल्प या जिल्ह्यामध्ये राबवण्याच्या दृष्टिकोनातनं हे जे सगळे प्रयोग आहेत हे
सगळ्या पर्यटकांपर्यंत पोहोचले पाहिजेत, महाराष्ट्रात आणि देशात पोहोचले पाहिजेत, तेव्हाच हे पर्यटक हा सगळा शेतीचा प्रयोग बघण्यासाठी त्यांच्या शेतीमध्ये येतील आणि त्या शेतकऱ्यांना अधिकचं उत्पादन मिळेल. आणि याच्यासाठी जिल्हा बँक म्हणून आम्ही काही प्रयत्न या पुढच्या काळामध्ये करणार आहोत. नाही, आता आपण सकाळपासून बघतात, आपण सगळ्या शेतामध्ये शेताच्या बांधांवर जाऊन आलो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर असं लक्षात आलं की जेव्हा एखादा पर्यटक या सगळे प्रयोग बघण्यासाठी या शेतामध्ये येईल, तो एक दिवसासाठी आलेला पर्यटक कदाचित 2-2 दिवस सुद्धा या ठिकाणी पर्यटन करेल. त्याला या शेतीमधली आवड निर्माण होईल, या शेतीमधल्या प्रयोगाची, आणि तिथे त्या उत्पादित केलेल्या मालाला सुद्धा तो बाजारपेठेपेक्षा जास्त दर देऊन त्या ठिकाणी तो उत्पादित माल सुद्धा घेऊन जाईल आणि हळूहळू त्याच्या माध्यमातून या ग्रामीण भागातला शेतकऱ्याचा उत्पादित माल हा थेट ग्राहकापर्यंत पोहोचण्यासाठी जी एक चालना मिळण्याची गरज आहे, ती मला वाटतं या कृषी पर्यटनाच्या माध्यमातून भविष्यामध्ये मिळू शकते. आणि म्हणून कृषी पर्यटनावर आपल्याला या पुढच्या काळामध्ये लक्ष केंद्रित करण्यासाठी असे चांगले जे प्रयोग आहेत, यशस्वी प्रयोग आहेत, हे आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.